नमस्कार मित्रांनो, आपली आजी या सिरीज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत एक नवीन आजी आहे, आपण त्यांच्याशी दररोज साधणार आहोत, गप्पा करणार आहोत. तर चला आपण आपल्या सिरीजला सुरुवात करूया. नमस्कार आजी. नमस्कार आजी, तुमचं नाव काय आहे? चंद्रकला बापू पाटील. चंद्रकला पाटील. तुमचं माहेर कुठलं? माहेर मोगन. मोगन. आणि सासर? सासर मोहडी. मोहडी. बर, मग तुम्ही कुठल्या शाळेत जात होता मोगनला? शाळा तुमची? शाळा शाळा चौथी. चौथी पर्यंत शिकले का? बर, मग त्यावेळी कसं शिक्षण होत? काय ड्रेस असायचा, युनिफॉर्म असायचा, काय नेसायचं म्हणजे साडी वगैरे नेसायच्या का लहानपणी मुली? पोशाख कसा होता? साडी होती का पार्कर बोलक? काय पार्कर बोलक? बर, तुम्ही हात खाली ठेवू शकता इथे. बर, आणि मुलं काय? मुलं काय धोतर नेसायचे का तेव्हा? नाही, मुलं शाळेतले इतर. नाही नाही, तुम्ही शाळेत होते ना, तर तुम्ही परकर पोलक नेसायच्या मुली मुली. पण मुलांचा ड्रेस काय असायचा? धोतर असायचं का मुलं? काय पॅन्ट शर्ट? पॅन्ट शर्ट हो का? बर, आणि त्यावेळी मास्तर वगैरेची शिस्त कडक राहायची का एकदम? तुमच्या गावाला काय नदी वगैरे होती का? नदी होती तुमच्या गावाला? हो, नदी आहे. आहे का? बोरी नदी. मग त्या नदीवरच्या काही तुमच्या बालपणीच्या आठवणी? तुमचं बालपण नदीवर गेलं का कधी? नदीवर गेलं होते का? कपडे धुवायचे. कपडे धुवायला? अजून काय करायचे नदीवर जाऊन? कपडे धुवायचे, भांडे घासायचे, आणि तिथं खो खो पण खेळायचे. खो खो पण खेळायचे? अरे छान. अजून नदीवर पाणी वगैरे भरायला जायचे का? नाही, पाणी नदीवर नाही, फक्त कपडे धुवायचे आणि जुने भांडे धुवायचे. बर, मग पाणी पिण्याचं पाणी कुठून आणायचं? पिण्याचं पाणी आडवत. आडवत का? विहीर मधून? ते तुम्ही स्वतः काढायचे? दोरी काढायचे. दोरीने? रहाट असेल. दोरी रहाट होता. बारो नदी, नदीमध्ये नदीच्या तिकडे बारो म्हणतात, बारोची हेर होता तिथं आम्ही रहाट होता. रहाटने पाणी काढायचे. बर, मग ते पाणी तुम्ही हंड्यांनी गुंड्यांनी घरी आणायचे का? बर, तुमच्या गावात पण आणत? गावात पण आणत. आपल्याकडे आता ना घरात नळाला पाणी येतं, तसे घरी नळ नसायचे ना पूर्वी? नाही, नळ नव्हते. नाही का? नाही. बाकीने पाणी दोरीने काढायचं. दोरीने? बर. आणि गाग कापायचे. बर, मग ते सगळं कष्टाचे काम होते ना सगळे? हो, लय कष्टाचे काम. तुमचे आई वडील काय करायचे? आमच्या आई वडील वडिलांचा पोलीस पाटील होता आणि माझे भाऊ शेती काम करायचे. बर, आणि आई घर काम करायच्या का? आई आई घरीच राहायची? शेतात वगैरे जात असते. आईचं नाव पद्मावती बाई. पद्मावती बाई. आणि वडिलांच? वडिलांचं पद्माबाई उखा सोनम. सोनम. कुळ सोनम. बर, तुम्ही किती भाऊ बहिणी होते? किती भाई भाऊ बहिणी होते? भाऊ आम्हाला चार. चार. आणि बहिणी? बहिणी आम्ही सहा होतो. सहा. म्हणजे दहा जणांच, दहा भावंड होते. वा, म्हणजे मोठा परिवार होतो. मोठा परिवार आहे. तो मोठा परिवार होता. वाडा घर वाड्याचं होतं का? घर नाही, मोठे मोठे घर. मोठे घर वाड्याचे. चांगलं होतं. वाड्याचे टांगा राहायचं तेव्हा. हो का? रिक्षा वगैरे नव्हता? नाही, तेव्हा रिक्षाचे. घोड्याचा टांगा? बैलगाडी वगैरे असेल? बैलगाडी. सरदार राहायचे. जर शेती बघायला माझी आई घोड्याचा टांगा राहायचा, पर्दा शेती बघायला जायचं त्या टांग्यामध्ये का? अरे वा, एक मिनिट आहे बघून घेतो चालू आहे काय असं मला आठवत. एवढं आठवत. बर बर. आणि लहान सालदारचं कसं असायचं? सालभर त्याला किती साल द्यायचे तुम्ही? ते काही माहिती नाही.
माहित नाही का शेतीमध्ये काय काय उत्पन्न घ्यायचं, शेतीमध्ये शेती काय काय उत्पन्न राहायचं, शेती गहू बाजरी कपाशी बर मूग ज्वारी हा का सरळ वांगे मिरची मक्का हो का सगळं म्हणजे तुमच्या घरी सगळं येत असेल घरच सगळं राहायचं बाहेर दुकानावरून जास्त काही आणायचं नाही का दुकानावर नाही घरच सगळं उन्हाळी खायला जायचं हो का लहानपणी का अरे मी जायचं ना भाऊ जायचं भाऊ जायचा आम्ही एवढं तेवढं जवळजवळ लहान होतो बर मग तुम्हाला लहानपणी मैत्रिणी असतील ना तुमच्या मैत्रिणी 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 कासू शंकर त्या त्याच ना असं नेहमी कीर्तन काढतात त्या माळे माळे फुल माळे फुल इथे माळे पाठी चांगला मैत्रिणी गाव कसं होतं तुम्ही चांगलं गाव होतं तुमचा वाडा होता का तुमचा वाडा होता कसा होता वाडा केवढा होता मोठा वाडा होता आपला आहे ना मोकळा पुढे वाडा होता मग वाड्यामध्ये काय काय सुविधा होत्या वाड्यामध्ये काय काय सुविधा होत्या जसं की जात वगैरे विहीर आर वगैरे होता का हो नाही गाई गोठा वगैरे होता का असं बैल बांधायचे आणि सगळं आणि सगळं राहायचं गोठा होता आता जसं आज आपण गॅसवर स्वयंपाक करतो तेव्हा तुम्ही कशावर स्वयंपाक करायचा चुलीवर चुलीवर मग स्वयंपाक सगळं सगळं चुलीवर चुलीवर करायचं मग एका चुलीवर सगळं व्हायचं का दोन व्हायच्या दोन म्हणजे चुल्याची निगा कशी राखायची चुल्याला सारायचे लिंपायचे पोतायचे का पोतायला आणि बळतण कुठून आणायचे बळतण बळतण म्हणजे जंगल होता ना घोड्या वापरू सातक्या भवानी आई मंदराई असं नाव होत जंगलाचं सांगून ती शेती मोठी होती कुठे जायचं नाही शेतीमध्ये माणसं राहायचे बाहेर राहायचे बर बर आणि मग जंगलामध्ये तुम्ही मुली मुली जायच्या का बर मग जंगलामध्ये काय काय दिसायचं तुम्हाला काही कधी साप वगैरे दिसलेला आहे कधी फुलपाखरू कधी काही माकड प्राणी असे दिसले मोठी चिंच होती शेतामध्ये हो का चिंच पाडायचं आणि कशा पाडायच्या दगडाने दगड मारून दगड मारून मग त्या चिंचा खायचे का बोर वगैरे असं नाही आणि चिंचेची कढी अरे वा आपली आजी पण बनवायची ना कढी करायची चिंचाची कारण त्याच्यात बेसन काहीतरी घालायचे गहू टाकायचे एवढी मोठी कढी चिंचाची कशासोबत खायचे मिरच्या वांगा तिथे शेतात भाजायचे तिथे जेवण करायचे बर आणि सणापणाला पण तिथं सर पुरणाच्या पोळ्या घेऊन जायचे मग पुरणाची पोळी तुम्ही कुठून शिकले वीर आहे आंबा मळा म्हणतात आंबा मळा म्हणतात मोठी वीर आहे पुरणाची पोळी बनवायचं कोणाकडून शिकले तुम्ही माझ्या माझ्या भाऊजाया माझी आई होती ना माझं लग्न नाही माझी पाच नंबरची बहीण आहे ना तिचं लग्न काही मला आंधळी होऊन गेली कारण गावात ठिकाण पाडून घेतलं त्यामुळे दोन वेळ बसून गेलं माझ्या आई 20 वर्ष
खूप छान येतात ना तुम्हाला आणि तीन बहिणी बाकी परिवार मग भावानेच केलं तुमचं लग्न कितव्या वर्षी झालं नाही तुमचं लग्न झालं तुम्ही तेव्हा किती वर्षांचे होते त्याची आई यायची माझ्या देवाला देऊन टाका दादा दादा नाही म्हणायची नाही म्हणे हेमावाडी नाही म्हणा का होती मग म्हणे नाही म्हणे आमचं गाव हेमावाडी नाही आहे आमचं गाव जुनवणे आहे म्हणजे सगळं पाटलाच गाव आहे का म्हणजे आपला विजय सगळं गाव आणि असं आता त्याच्या कमी ना त्या दोन चार सगळं जुनवणे गाव म्हणजे सगळं असं करणार बर जुनवणे गावात तुम्हाला दिलं जुनवणे गाव बर मग तुमचं लग्न कुठे तुमच्या मोगनला झालं की जुनवण्याला मॉडीला झालं कसं झालं होतं काही लग्नाच्या आठवणी आठवण आहे सांगा ना कसं झालं होतं लग्न म्हणजे असं आता कसं सगळं काही नीट आहे असं होतं पाटला काही लागली आमची आणि गाडा गाडा बैल त्याचा बीज मिरला हो का बीज मिरवणे गाडा बैल पण मिरवायचे सर्व गाव काढलं असं बर मग पूर्वी लग्नाला एक एक दोन दोन महिने पाहुणे यायचे लग्नामध्ये लग्नाच्या घरी पाहुणे पाहिजे रेलचेल राहायचे ना एक एक महिना यायचे मग काय काम करायचे कसं करायचे काय सांगाल काम पाहुणे आले म्हणजे स्वयंपाक पाणी त्यांना आले म्हणजे ओठावर बाधी गंगा ठेवून द्यायचं त्यांनी हात पाय धुवायचे काय ठेवून द्यायचे त्या हात पाय पुसतात तिथे येऊन त्यांना पाणी लगेच चहा द्यायचे बरं स्वयंपाक लग्नाचं घर आहे मग काय काय कामं करावं लागायचे लग्नाच्या घरी लग्नाचं घर मला म्हणजे मला असं विचारायचं आता तुमचं लग्न ठरलं आता सपोज तुमचं लग्न आहे लग्न एक महिन्यावर बाकी आहे लग्नासाठी कुठल्या कुठल्या तयारी करायचे लोक म्हणजे खरेदी वगैरे सोनं नाणं जमीन जमला काही सोनं घेतलं होतं हो का सोन्याचा भाव काय होता तेव्हा मला चांगलं आठवत फक्त 300 रुपये ग्राम का तोळा ग्राम म्हणजे 300 रुपयाला 1 ग्राम मिळून जन्मतारीख काय आहे तुमची कुठल्या सालचा जन्म आहे तुमचं वय किती आहे आता माझं वय तरी 70-75 असेल का 75 म्हणजे मग तुमचा 1950 चा जन्म आहे का 1948 चा म्हणजे 1950 चा जन्म असेल तुमचा स्वातंत्र्य मिळालं होतं का तेव्हा भारताला तुमचा जन्म झाला तेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं का हो इंदिरा गांधी वाली ते माझ्या मावांनी दावो केला त्या दुःख धरलं इंदिरा गांधी वारल्यावर
हो का? सगळ्या गावाने केलं होतं का? सर्व गावाने. अरे वा, म्हणजे लाडक्या नेते होते. सगळं सतर्क झालं होत, सगळं डोकं काढलं. तुमच्या लग्नामध्ये आता आता जसं आजकालच्या मुली लग्नामध्ये घागरा वगैरे घालतात, तुमच्या लग्नामध्ये कसं असेल? फक्त म्हणजे साधा परत राहायचा, ब्लाऊज राहायचा, करडा बोलकर राहायचं. बर, लग्नात नऊवारी साडी नेसल्या होत्या का तुम्ही? लग्नात शाल कोणता नेसल्या होत्या? नऊवारी, नऊवारी साडी. नऊवारी साडी का? नऊवारी साडी. बर, सोनं तेव्हा 200-300 रुपये ग्रॅम तुम्ही बोलताय, मग किती केलं होतं तुमच्या लग्नात सोनं? काही माझ्या भावदे लग्नामध्ये सोन्याचं दीड तोळ्याचं कड काढलं होतं, सकाळी काढल्या होत्या. बर, मग त्यावेळी असं प्रत्येक हारला वगैरे नाव असायचं ना, पाटल्या वगैरे म्हणायचे? पाटल्या, आपण पाटली पाटल्या, सोन्याच्या पाटल्या, सोन्याची पाटल्या राहायचं तेव्हा. पण माझं सोन्याचं कड होत. बर, कड होत का? कड. मग पाटील लोकांमध्ये, पाटील लोकांमध्ये कुठले दागिने घालायचे आपल्या पाटील लोकांमध्ये? बर, मग तुमचे तुमचे मालक जे होते त्यांचं नाव काय होत? बापू दोदा. काय करायचे ते? काय ड्रायव्हर. तुमचे पती का? ट्रकचे ड्रायव्हर. कोण? तुझे बाबा. बाबा का? बर, मग त्या तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्ही 16 वर्षाच्या होत्या, 15-16 वर्षाच्या. बाबा किती वर्षाचे होते? 16-17 वर्षाचे. आणि बाबा शाळेत होतो ना. बर, आणि काय म्हणतात इकडे मग तुम्ही लग्नानंतर मोहडीला आले करायला? लग्नानंतर मोहडीला आले करायला का जुनवण्या लागले? नाही, जुनवणे गाव म्हणजे म्हणजे माझ्या लग्नाच्या टायमाला 2-3 पिढ्या झाल्या, आता तिसरी पिढी आहे. बर, मी तर लग्न झालं आणि मी तर राहते, आम्ही फक्त जुनवण्याला काही दुःख सुख झालं का आम्ही जातो तिथं. लग्नानंतर आता जसं मुलींना सासरचा जात असायचा, तसं तुम्हाला सासरी काही त्रास झाला का? लग्न झाल्या कडक होत्या का? आईचे सावधान राहायचे, बाया राहायचे, एवढं शेती काम यायचं, निघे तर शेती कामाला पाठवत. बर, मग ते तुम्ही शिकले होते कडक होते का तुमच्या सासू? सासूबाई कडक होत्या? कसा दरारा होता? त्याचा दरारा कसा होता? कसा दरारा होता तुमच्या सासूबाई? काही आठवण सांगा तुमच्या सासूबाई सोबतची. पण असं लग्न करू आलं आम्हाला काय द्यायचं, काही कमी नव्हती. बर, माझा मूळ पण दांडगा आला तिथे सडवान. मूळ का? लाडू सगळं सगळं दिलं, पाहिजे कुठे सगळे दिलं. बर, मग तेव्हा ही मूळ देण्याची प्रथा होती, मग हुंडा पण असेल ना तेव्हा? हुंडा पण दिला असेल. हुंडा, मग हुंडा दिला होता मला. हो का? हुंड्याची चालत. लग्नानंतर तुम्ही इथे या गावात रुळला, मग इथे तुमच्या नवीन मैत्रिणी झाल्या असतील, नवीन ओळखी झाल्या.
असतील, कोण कोण कशा ओळखी झाला तुमच्या? माझ्या मैत्रिणी तिथला तिथं नाही, इथे नवीन मैत्रिणी झाल्या असतील ना? मग तिकडच तुमचं माहेर आणि इथे सासर कसा फरक होता काय? इथे कसं होत सगळं, इथे घर कसं होत? घर एवढं काय आम्हाला काही येणं पण काम होत माझ्या. तुमचे जेट देर जेट किती होते? आम्ही पाच. पाच का? पाच होते. बर, मग तुम्हाला किती मुलं झाले नंतर? दुसरा पण झाला, चार मुली आणि चार मुलं झाले होते मुलं. आता जस आपण बघतो सगळीकडे एकदम स्वातंत्र्य आहे, वेगवेगळे उद्योग धंदे पाणी सगळं आलं. पूर्वी एवढं नव्हतं. पूर्वी कसं होत गाव, कसं गावची पद्धत कशी राहायची, समाज कसा होता काय सांगा? समाजासमोर कधी जायचं नाही, तिकडनं मनुष्य आला का त्याला मूल द्यायचे. कसे नियम होते समाजात? नाही का? नाही. पाहुणे आले तरी घरातला कोणाचा आवाज निघायचा नाही. पाहुणे आले, पाहुणे आले तर तुम्ही घरातच थांबा, घरातच थांबा, बाहेर जायचं नाही. बोलू पण द्यायचे नाही का? पोलीस बोलले नाही पाहुणे आले का? सासूजी भांडायचा पण आवाज नाही. हो का? शांतता असायची का? आणि बाहेर तुम बाहेर पाहुणे बघायला पण जायचे नाही का? एकदम पाहुण्याचं कधी बाहेर निघायचे. समाजातलं वातावरण कसं होतं तेव्हा, लोक कसे होते, आजूबाजूचे लोक कसे होते? एकमेकांना मदत करायचे का? मदत करायची का? मदत माझ्या भाऊ करायचे त्यांना शिवलं तिथं फोटो येईल. तिथल्या मुली आणल्या होत्या? तिथल्या मुली आणल्या होत्या? तिथल्या मुली करून आणल्या होत्या का? हा, दोन भाऊ आहेत माझ्या कळंगलीच्या, कळंगली जाणारी पण राजाच्या पुतण्याच्या पुढचा सयाजीराव गायकवाड. बस शांताबाई सयाजी हो का? राजाच बाई चांगलं. हो आणि मोठी बोध आहे ना बाबा. मग पूर्वी असं सणवार कसे मनवायचे? कणाशीचे कणाशी, कणाशी देवाची कणाशी मानगोपुरची. बरोबर. पूर्वी सणवार कसे मनवायचे? सणवार दसरा दिवाळी वगैरे सण कसे मनवायचे पहिले? नाही सर, पुरणची बाई कापडाच्या पोळ्या करायचे. हो का? पोळ्या सगळ्यांना सगळ्यांना एवढं मोठं आधी घ्यायचे तेवढी भरून खीर पोळ्या शेतात घेऊन जायचे. हो का? हो ते पण मला आठवत. आणि सणासुदीची तयारी कशी करायची घरी? घरी सजावट वगैरे किंवा सण येतोय साफसफाई, दिवाळीचे कसं राहायचे, दसरा कसा, कुठला सण कसा मनवायचे? दसऱ्याला स्वयंपाक भात पापड्या असं करायचे, पोळ्याला पण पोळी टाकायचे, खापायचे पोळ्या करायचे माझ्या बघा. सगळं काही लाडू सगळं कोणता कसं ना म्हशी होत्या दही होत्या त्या टाईमाला. घरचे कुलधर्म कसे करायचे, देवदेवतांच देवाचं वगैरे पूजा कशी करायचं करायचं ठरलं करायचं. अगोदर विहीर काढायची, वेल काढायची का? विहीर काढायची, ओले जेवायची, सगळं पहिले देवाचं करायचं मग लग्न व्हायचं. बरं.
आणि असं आता जसं मर्यायचा घाट असतो, आपल्याकडे मर्यायचा घाट असतो, मानता असतात, काही देवीचा कुळधर्म असतो, हा मग कसं करायचं काय असायचं? त्यांची आमची आईकडली कुळदेवतांची एक रम आहे बरं, मग तिथं जावी जात तिथं बोकड्या लागत होत्या बरं, आज अजून पण आहे डोकं येतात लग्नाच्या आग घर करावं लागतं, आता जमलं ना लग्न मुलाचं बाळाचं लग्न जमलं का मग अगोदर तिथं लहानपणी म्हणजे मोठे मोठे वाजे एवढ्या येण्या पडायचे त्यांचे तेव्हा येऊन करायचे आणि मग ते जागून उतरून गेलं का ते तिथं कार्यक्रम झालं बोकड्याचं लगेच आव्हाना आव्हाना घालून मग आव्हान आलं पण तिथं शेंडी जायची शेंडी द्यायची का तिथं पण बोकड्या जात आणि मग घरी काढायचे तर तेव्हा पण बोकड्या असं म्हणतात आणि मग लग्न करायचे दवाखाने खूप आहेत नाही पूर्वी डॉक्टर वगैरे नसायचे मग कसे घरगुती उपचार करायचे तुम्ही डॉक्टरच नाही आजारी पडल्यावर काय करायचे मग आजारी पडले ना त्यांना बोलून आजीचा बटवा आपण असं म्हणतो तसं तुम्ही काही काढा करायचे काही पाला बांधायचे चुना भरून घ्यायचे रग द्यायचे कसं काय करायचे मग पाय पाय जर चकला आवळीचा पाला आणायचा तो बांधायचा गरम करून थोडं मीठ टाकून तो बांधायचा कुठला पाला आवळीचा पाला आवळी आवळी असते ना पिवळी आवळी असते आवळीचा हा त्याला गरम करायचं का हा कपाळा तोडून आणायचं गरम करून आणि त्या पायाला बांधायचं बरं एवढी डॉक्टर एवढी दवा नव्हती नाही का अजून ताप वगैरे आल्यावर सर्दी झाल्यावर काय करायचे बरं ना काही ताप यायचं मग असं वही भरून घ्यायचे तू आता डॉक्टर होतो तेव्हा नंतर नंतर माझं लग्न झालं ना घरगुती काही पण असं हे करायचे काय म्हणतात ते सत घ्यायचे मत घ्यायचे त्याच्यावर अजून काय करायचे रग वगैरे द्यायचे म्हणजे जखमेवर जखम झाली रग द्यायचे लिंबाची साल ती जाळून टाकायचे ते जखमला लावायचे कोबऱ्याचं ते असं म्हणून हे करायचं नाही आता समोर इथे मला इथे जखम झालेली कुठं इथे गरम सळई करून रग द्यायचे म्हणे दिलेले का कधी तुम्ही बघितले का पूर्वी द्यायचे म्हणे असं चटका द्यायचे बुवा चिमटा गरम करून द्यायचे पण ते काही पण होत आहे का आणि डिलिव्हरी व्हायची बाई तर मग कोणी मी सुई गोळी बाई सुईन राहायची किंवा आपली पाठी बाई कोणी सुई राहते का सांगायचं घरी डिलिव्हरी दवाखान्यात नाही घरीच घरीच माझे पण मुलं घरीच झाले बरं मग बाळांतील बाईला काय खायला पाहिजे त्याची कशी काळजी घ्यायची तरी बाजूचा गाठ करायची हाव हाव करायचे बाजूचा पिठाचा हाव करायचं काही पण असं करूचे पाणी खायचं काही घिलकाचं पाणी असं शेतीमध्ये पिकायचं तेव्हा सरळ्याच्या बाळ्याचे शेंगा राहायचं एवढे मोठे एरे पाहायचे वरतर उतरून शेगा करायची वाणी म्हणतात ते वाणी गुल्लाच ते गुल्लाचं जिवारीमध्ये असतात ना टाकलेले तेव्हा असं वाकड कधी सायला राहायचं ते आणायचं कापून ते चोळायचं आणि मग मिठला भाजायचं ते खायचं अजून आता जसं दुकानावर हे आजकाल दुकानावर चॉकलेट गोळ्या बिस्किट पोंगे भेटतात किंवा काही पण भेटतात तसं काय होतं तेव्हा
खाऊ काय होता ना तेव्हा लहान मुलांना किंवा असं तुम्ही दुकानावर गेल्यावर काय घ्यायचे असं काय म्हणजे असं आपला काही नाही राहायचं भत्ता वगैरे राहायचा का भत्ता का आणि गोड धोड कस काय मिळायचं जिलबी वगैरे अजून काय काय म्हणजे आपल्याकडे तसं घेताना तसं काही मिळालं नाही आम्हाला आमोण्या कामोण्या राहायच्या त्या खायच्या डोंगराची काळी मैना काळी मैना ते पण खायचं ती पण करवंद शेतातून जंगलामध्ये पण राहायचं काळी मैना ती जास्ती विकायला यायची हो का काळी मैना कुल्फी काय काय विकायला यायचं अजून बुद्धीचे बाल बिमला बिमला बर अजून काय चिक्की वगैरे मिळायची का चिक्की बी नव्हती का बत्तीसा ते काय म्हणतात फुटाणे शेतातून वांगे राहायचे पाणीची मोठ असं काही मशीन मशीन असं मोठं बिटर नव्हती तेव्हा पाण्याची दुकानाची मोठ ती मोठ काय बैल चालवायचे का बैल बैल फिरवायचे ना जायचं म्हणजे मोठा नाही जेवढं शेती लोकांची मोठ राहते ना ती मोठ मध्येच पाणी भरायची आणि प्यायला पण पाणी विहीर मधून आणायचं आजी आता जसं मोबाईल मध्ये गेम खेळतात लहान मुलं वेगवेगळे खेळ खेळतात तुमच्या वेळी काय खेळ होता ते निराळ होते असं तो दाणा इकडे जाय तिकडे जाय लाल हिरवा पिवळा भोवरा कुठले कुठले खेळ खेळायचे तुम्ही आम्हाला निघायचे असं कोणाकडे खेळायचं काही असं नाही काय तुम्ही आता बोलले ना चिंचोक्या खेळायचे म्हणे चिंचोक्या खेळायचे ना अजून काय नाही असते ना ती चिंच मधून निघते ना तिच्या दोन खाप होते चिचोरीचे मग त्या आठ चार असा छापा काय असं टाकायचं का चित पडलं का मग जिंकलं बर असं त्या काही मला हो का अजून काही लहानपणी तुम्ही भांडे भांडे वगैरे स्वयंपाक वगैरे बनवत असते छोटे खाणी भांडे भांडे खेळायचं मांडायचं काही पण करायचं अजून मुलं कुठला खेळ खेळायचे भोवरा भोवरा खेळायचे नाही का नाही विटी दांडू असेल विटी दांडू आणि ते आणि ते तोट्यापासून ते बिंगऱ्या करायचे त्या बिंगऱ्या बिंगऱ्या लेंडी आणि काटा लावून कुठल्या झाडाच्या असेल त्या बिंगऱ्या अजून काय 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 खेळ होते लंगडी पाळणी खो खो कबड्डी खो खो लंगडी
पकडा पकडी, लपाछपी असं खेळायचं, कबड्डी कबड्डी. आणि त्यावेळी आता एवढं घर आहे सिमेंटचे, मोठे मोठे रस्ते, तेव्हा काहीच नव्हतं, मातीचेच घर. त्याच्या खूप मशीन म्हणून या गावात आता होतो, या गावचा गारा शेणायचा होतो, गोळ टाकून टाकून गारा शेणायचा आणि मग तो गारा ने ती भिंत बांधायची. हो का? हो. म्हणजे बेलदारी भिंत बांधायची. कुठली? बेलदार. बेलदार भिंत बांधायची. हो का? त्याची तयारी एवढं कुठं त्याच्यामध्ये दगड राहायचे काय? दगड राहायचे का? दगड टाकायचे नाही तर मग नुसतं गारा नगे राहायचे, मग त्याच्यामध्ये दगड टाकायचे का की जर आणि फक्त गारा. आता एवढं घर घर असं तुमची रोजची दिनचर्या कशी होती? म्हणजे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत लोक कसे राहायचे, किती वाजता उठायचे, काय काय करायचे? लोक उठायचे सकाळी उठल्याबरोबर संध्याकाळ आले का नगर लोकांना माता विचारायचं, वेळ घालून द्यायचे आमच्या पावसाळ्या आणि बर. नाही आता ठीक आहे, शाळेची गोष्ट ठीक आहे, नंतर तुम्ही थोडे मोठे झाले मग आता समाजामध्ये आता कसं आहे, कोणी पण केव्हा पण झोपतो, रात्री रात्री जागरण करतात, केव्हा पण उठतात, केव्हा पण खातात, तसं नाही. पहिले एक व्यवस्था होती ना, सकाळी लवकर उठायचं, रात्री लवकर झोपायचं, दिवसभर काय करायचे, शेताचे काम, जेवण केव्हा करायचे, काय असायचं, रात्रीच काम करून घ्यायचे, समजा सूर पोता घ्यायचं, सकाळ चालून घ्यायचे, परत मग सकाळीच लवकर उठायचं, रात्रीच काम म्हणजे अर्ध करून घ्यायचं आणि सकाळीच लवकर उठून मग लवकर आंघोळ झाली का चहा पाणी गुळाची चहा झाली का लगेच लोकांना काही विसरून ज्याचा त्याचं कोणी शाळेत जाय, कोणी भाजी भाकर करून साधारण घेऊन जायचं. घरी काय काय काम करायचे तुम्ही? असं चपाकाटा करायचे आम्ही आमच्या पावसाळ्यात काम करत होते, आणि झाडून टाकायचं काही अन्नामध्ये, रांगोळी टाकायचे, रांगोळी कुठून मारायचे आम्ही, नदी आहे आमच्या बाहेर, नदी भोगी नदी आहे आणि दुसरी मोठी नदी बी आहे, तिथं मग त्या पांढराकडं असतात ना रांगोळीचे, मग त्या खडायचं मारायचं, त्याला रांगोळी कुटायची, मग ती गाळायची, मग तेच रांगोळी टाकायची. असं आहे का? विकत नाही मिळायची? नाही असं विकत आता मिळतो ना असं घेऊ नाही का, आम्ही रांगोळीचं खडा आणायचं नदीवर घ्यायचं. हो का? बरं. आणि मग असं आता लोक रोज रोज खिचडी खातात, पूर्वी तेव्हा खिचडी कधी तरी व्हायची खिचडी. हो का? असं रोज रोज नाही, असं आपलं सापड रोज रोज नाही आता, तेव्हा खिचडी म्हणजे कोणी आलं गेलं तेव्हाच खिचडी नाही, ते बी खिचडी गरजे साय साय टाकलेली असते वाला शेतामध्ये सायला ती, मग ते सायचं तांदूळ, मग ती मशीन बी नव्हती का अशी चक्की होती ती त्याच्यावर काढून आणायची, मग ते घरचे तांदूळ राहायचे, मग ते पाणी आले का तेव्हा टाकायचं, थोडा जरासा पैसे वाजले आहेत का मग त्यांचं बरं राहायचं. आणि गोडधोड असं कधी तरी व्हायचं, रोज रोज नाही व्हायचं. नाही रोज रोज नाही गोड. लग्नाचं जेवण पंगत कसे राहायचे? लग्नाचं हेच राहायचं, वरण भात पापड्या आणि गुळाचा शिरा. गुळाचा शिरा? बर. गुळाचा शिरा कडी करायची ते म्हशी वाजली
ज्यांच्या घरी मशीन आहेत ना ते बोलवायचे. गवळीच्या घरी किती आहे ना गवळ्याच्या घरून काय ते गा ना गच्ची म्हैसने गाय म्हणून गवळ्याकडे जायचं मग दूध द्यायचं त्याची चहा पाण्याची. हो का. आणि असं आता घरी घट्याने दळायचे का तुम्ही? घट्या दळले येतो. हो का. नाही गाणे म्हणायचे का काम करताना? जात्यावरचे गाणे. जात्यावरचे गाणे म्हणायचे. आणि असं तुम्ही आता इथे शास्त्रीय तर माहेरचं भूषण म्हणून गाणे म्हणायचे आठवणी सांगायचे ना मन माहेरले असं होतं मन माहेरले तसं होत करायचे का असं म्हणायचे ना आकाशीच मूळ नको दाडू माय बाई म्हणा भाऊ भाऊ म्हणाला माझ्या गावाला अंबाची अंबराई मा भाऊ जीव द्याई मस्त खूप छान. अजून म्हणून दाखवा म्हणायचे का आकाशीला झोके खेळायचे का? आकाशीला झोके खेळायचे म्हणायचे डांगरच्या बियाची मार टरबुसची मार रोज एक एक मार घालायचा. रोज नसतं बोर बोरांची मार. अजून कानबाई वगैरे कशी व्हायची? कानबाई की चूक निघायची कानबाई आता निघते एवढी पण गवळे काही कांदा निघायची कांदा निघायची. सुतार रे दादा आय सुतार दादा सुतार दादा आईचा चरणला कनाई आता नेऊ केव्हा नेऊ शिर दादा घरी माझी गवळे ने चंद गरीला सोनार दादा सोनार दादा आईचा कळ रड कनाई सोनार दादा सोनार दादा आईच्या पुतळ्या रडल्या कनाई आता नेऊ केव्हा नेऊ शिर दादा घरी माझी गवळे ने चंद गरीला येतील शंकर करतील गाई उद्या माझी गवळी जाणार बाई. खूप छान. बर आणि सोळा साकळ्या रतासी मावन पिळक्या त्यासी सोळा साकळ्या रतासी मावन पिळक्या त्यासी सोळा साकळ्या रत चालला खूप छान गाणे पाठक तुमचे. मग हे गाणे तुम्हाला कोण शिकवायचं पहिले? हो का. ते म्हणायचे ना आपण शिकून द्यायचं ऐकून ऐकून शिकून द्यायचं पूर्वी अस फोन नव्हते नाही पत्र वगैरे कसं यायचं काय आनंद व्हायचा पत्र हो का कसं पाठवायचं पत्र काय करायचं काय काही कसला निरोप राहायचा किंवा काही तुम्हाला सांगायचं ते पत्र पाठवा लागायचं ना कोणाचं पत्र आलेलं का कधी तुम्हाला सांगायची ताकद नव्हती आमची सासूबाई होती आणि काही जर दुःख सुख राहते मानुष यायचा माझा माझा सासरा मारला ना तीन दिवसापासून मार सोडला जातो राजवाचा मनुष्याला तेव्हा मारून दादा राजवा तर तीन दिवसापासून मार सोडले जातो
कळून जावे पाय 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 गाड्या घोड्याना झाले होते. मग तो निरोप घेऊन यायचा का? हो मग निरोप घेऊन यायचा. तोपर्यंत मग माऊथ वाटला नाही. मग 3 दिवस ब्रेक ठेवलं होतं. सासऱ्याला सासऱ्याला माझ्या भावाने आमच्या मोबाईलमध्ये एकच कीर्तनाची गाडी ती गाडी करू माझ्या भाऊ जाया भाऊ वाटल्यावर गेलो म्हणा सासरा वारला ना तेव्हा 3 दिवसापासून मार शिकायला आता पाय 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 आराम माझं असं झालं. मग गाडी केली गाडी केली तिथं गाडी संध्याकाळीमध्ये ब्रेक घेऊन गेले होते. सरण भरून रचा तितक्यात एवढं भाऊ यायचं ना वारानं लगेच बोलून जायचं. म्हणजे ती घरची बाई पण आमच्याकडेच होती ना माझ्या भावाची सासू तिचा नवरा वारला तिथं ती पण आमच्याकडे आली होती मुलांना मुलींकडे. हां तर मग ते सरण रचायचे लगेच येतो भाऊ आपला यायचा उन्हाळ्या दिवसाला आणि बोलून जायचं. असं शक्यच करायचं तेव्हा ते येत आहे असं मग असं शक्य करून सत्यच होतं तेव्हा. आणि म्हणे राजाची गाडी आणि राजाची गाडी त्यांना असं वाटलं गडोदाची गाडी म्हणूनच त्यांनी कृष्णाची गाडी ती बाईला होती तसं करणार जवळ गेले असं काही पोत तोडली ते तोडलं असं काही तिथं घेऊन गेले होते मजेला. मग आता सपोज आता तरी बरं आहे पूर्वी जर नवरा पहिलेच मरून गेला लवकर तर विधवेचं जीवन कसं होतं विधवा बाईच काय करायची कसं राहायची ती तशी तशी राहायची हो का. आणि काय नियम होते काय कुंकू लावायचा नाही नवीन साडी नेसायची काहीच नाही कुठे कार्यामध्ये काही पूजा नाही करायची काही ते घालायचे तसं काही नाही पण असं मागचं घर करायचे आणि मोठीची बाई नाही चालायची. मग आता असं पूर्वी कधीतरी कोणीतरी मारायचं मग मेल्यानंतर सुतक कसे पाळायचे किंवा वर्षभर काय करायचे काय मातीने पोतायची आघारी वगैरे मग माझी आई आघारी घास खाली तिथं करायचं ना मग असं देत नव्हतं मग माझी आई मी झाली का साखर ती पडून गेली शेतामध्ये जंगलामध्ये ते आणायचे ते काढीने ते गुफायचे ते पान करायचे पळाचं पान पळाचं पान आणि त्याच्यावर वरती वरती जायचं आणि तिथं पण जायचं होता. सगळी वेगळी गोष्ट होती. गावात काही कार्यक्रम राहिला सप्ताह राहिला किंवा भागवत राहिलं कसं राहायचं सप्ताह तिथ ते माझा होता लेझिम खेळ खेळत होता माझ्या 3 नंबरचा लेझिम खेळायचा काही काही भेडोळा राखेंना बघून ते ऐकायचे आग लावून फिरवायचे ना फिरवायचे ते पण मला मग तेव्हा तुमच्या लहानपणी लाईट वगैरे नव्हती ना एवढी लाइट वगैरे नव्हती तुमच्या चिमणी चिमणी कंदील कंदील मशाल बत्ती बत्ती रॉकेलवर चालायचं का तेल कुठलं राहायचं तेल तेल पाहिजे म्हणा गोड तेल वगैरे मग दिव्या वगैरे कुठलं तेल वापरायचे दिवा लावायला दिवा
आता रेशीमचा येतो, नंतर नंतर यावं लागलं तिथं. कुठलं? रेशीमध्ये. रेशीम बरा कधीच मध्ये आला असा आकार रेशीम भेटत तसं भेट कपाशी जर घेतायचं आणि बघू लावायचं गाडी मोठी बघू जोया म्हणायचं दवा पांढरा जोया आहे तो हातून द्यायचे ते शिंगाडे लावायचे आणि कपाशी मोजून मोजून टाकायचं भिंतीवर लावायचं किती तोल झाले किती किंटल आहे बाबा असं तोल म्हणायचं. आणि मोजमाप कशा करायचे पहिले पाव पावशेर शेर मापलं वगैरे कसं राहायचं? आणि असं पैशाने जास्त व्यवहार निवायचा ना. तुम्ही मला काही धान्य दिलं मी तुम्हाला अजून काहीतरी धान्य देईल, नाहीतर कपडे देईल, नाहीतर काही दुसरं खाणं पिणं देईल ना. एवढं देत चांगलं पैसे वाटत देऊन द्यायचं. आणि असं कोणाला काही वानवा वगैरे द्यायचे का? मी तर आपल्या त्याच्या ना गरीबी खूप होती ना पूर्वी? गरीबी खूप होती ना पूर्वी? गरीबी बाकी दुसरीकडे खूप. आणि खूप कष्ट करायचे का लोक? असं ऐकायचं नंतर रेशीमध्ये त्या गव्हाचा बाट लिहायचा तो बाट करायचे मुगाचं मेथ करायचे मग शेतातला मुंग शेंगा वापरायच्या. कपडे कसे असायचे म्हणजे धोतर जोडू वगैरे मिळायचं म्हणे पहिले वर्षातून एकदा कपडे घ्यायचे का? आणि साडी अशा कुठून मिळायच्या दुकानात? हो का. माझी जास्त साडी किती रुपयाला भेटायची साडी? गरीबी माझी 18 रुपये साडी. ही साडी 18ची. ही साडी 16ची. पूर्वीची का? हा पूर्वीची. किती वर्ष झाले असतीला? कॉटनची काही तर माझ्या साडी चांगल्या सगळ्या माझ्या जाऊन 16 रुपये 18 रुपये 16, 18, 20 रुपयात मिळायच्या का साड्या? किती रुपयाला मिळायचे? 8 रुपयाची आहे ना त्याची आई पण 8 रुपयाची साडी घ्यायची 10 रुपयाची घ्यायची. सासूने म्हणायची मी फक्त 1 रुपया 1 आणि चोळी आणि 1 रुपयाने पापे नेसत होतो बाहेर आधी जायत नाही 8-8 रुपयाला गेला लागले असं म्हणायचं. फक्त माझ्या राहायचे 18च्या 16च्या 16 रुपये 8 रुपयाची साडी माझी तेव्हा म्हणे 1 रुपयात गाडावर बाजार घ्यायचा खरंय का? गाडावर बाजार घ्यायचा खरं 1 रुपया 1 आणा 10 पैसा असं काही होत पहिले आता त्या पैसा मी येत 1 आणा संध्याकाळी मग रोजंदारी 15 रुपया 15 रुपये मी सुद्धा स्वतः
तीन पता कांदा खाण्याचे स्वस्त होत पण चांगलं होत आहे. म्हणजे गरिबी होती पण खाऊन पिऊन सुखी राहायचे बा लोक शेतात चटणी मिरची बांधून द्यायचे कोणाला नाही राहायचे मातेच्या थोडं लोक देऊन द्यायचे त्यांना वेग लोकांना. घरात असं कुठलं कुठलं सामान राहायचं असं खुर्च्या वगैरे राहायच्या का नाही काय राहायचं काय राहायचं काय राहायचं पडत द्यायचे पाहुणे आले का पाटा पडायचे पाटा राहायचे का. अजून काही आठवण तुमची पूर्वीची काही प्रसंग कडू जुने गोड प्रसंग कडू प्रसंग कुठे काही झालं होत ते तुमच्या मनात आठवण राहून गेलेली आहे गव्हाचे लाडू दहीचे लाडू शेंगांचे लाडू सगळे पूर्वी असं सासू सासरे वगैरे यांच्या त्यांच्या घरी जायचे तुमची आई वगैरे तुमच्या सासरी यायची नाही मुळात खरं आहे का ते लग्नात आली होती का तुमची आई पहिले जायचे नाही म्हणे लग्नात आली होती का मग तुमची आई तुमची आई नाही का जावायच्या समोर पण नाही जायचे नाही समोर कधी आणि जायच्या समोर ते सासू मध्ये जाय मजा येईल असं खायचं बर बोलायचे पण नाही का नाही बोलायचे बोलायचे. आणि आता पूर्वी बघा लेकी बोले सुने लागे असं म्हणायचे किंवा म्हणी म्हणायच्या बायका कि सगळ्यांना साईन मामा नाही नाहीतर असं काही बी म्हणे तर कसं म्हणी म्हणे बुवा कसं सांगेल बुवा काय सांगणार सांगणार तुम्ही मणींचा जास्त वापर करायचे ना मणींचा जास्त वापर करायचे. आणि अजून काय म्हणतात कोणी पाहुणे पाहिजे आले त्यांना कपडे लत्ते घ्यायचे का कपडे ते घ्यायचे आल्यावर पिठलं पोळी पिठलं पोळी करायचे तर त्या असं पण होत बाकी मग दुसरे लोक काय खायचे बाकी. आणि असं मोठ्या घरचे मुलं किंवा ते मुली त्यांचं काय लक्षण होत कसे राहायचे समजायचं बघ मोठ्या घरचे कसं समजायचं मोठ्याची मुली राहायची तिकडची मुलगी चांगलं राहायचं अजून असा व्यवहार कसा होता लोकांचा व्यवहार कसा होता व्यवहार मजुरी जास्त करायची शेतात जास्त जायचं एवढ्या नोकऱ्या नोकऱ्या एक तीन नंबरचा पब्लिटी पाहिजे ना त्याला पोहोचायला सर्व जायचं हो का एवढं मन लागायचं आणि तो पण म्हणते साडमध्ये सुरू दे घाबरायचा तो वेगवेगळे असं काही तेव्हा त्रास सिनेमे वगैरे पिक्चरच्या टाक्या वगैरे होत्या का होत्या का तुम्ही कधी टाकी मध्ये जाऊन पिक्चर बघितलं सिनेमा ते कारण पिक्चर पिक्चर असं सिनेमा म्हणजे तुम्ही जायला का कधी सिनेमा नाही का मग ते कधी असं आता फॅशन बिंगस हाय हिरोईन हाय घालो होत हाय पोलक होत जम्पर होत नाही तर लुगड होत त्या पिक्चर सिनेमा मध्ये असं होत तशी फॅशन येईल का तुम्हाला टाइमला तसं नाही का म्हणजे इंदिरा गांधी अशी साडी नेशन म्हणून बाया की नेशन असं काही होत का नाही तर कोणी नटी हिरोईन
असे साडी नेशे भो असं होत तवय मग तसं लोक करत असं काही चौथी पर्यंत शिकल्या तुम्ही शाळा चौथी पर्यंत वाचता लिहिता येत का येत ना एवढं जायचं नाही ना आय काय करायचं शेतामध्ये मकाला घेऊन यायचं ओलं घेऊन घ्यायचे शेगावाला वालच्या शेगाव राहायचं वांगे मिरची कल्पना त्या मास्तरला वाढ घेऊन घ्यायचं फी वगैरे नसायची फी वगैरे नसायची का मानवाला द्यायचा वाला घेऊन घ्यायचं मास्तर कडक राहायचे का एकदम मास्तर कसे राहायचे बाई पण राहायच्या का बाई पण होत्या का बाई शिकवायला मास्तरीन बाई नाही का रात्री सगळं गाव सामसून होऊन जायचं का किती वाजता सात आठ वाजता म्हणजे सारा दिवस काम करायचे आणि संध्याकाळी लवकर झोपून जायचं लवकर खाऊन पूजेला बसायचं असं एसी वगैरे फॅन वगैरे नव्हते ना तेव्हा ते काय म्हणतात कोंबडा वगैरे चालेल चालेल तुम्ही आमच्या मुलाखतीमध्ये आल्या तुमचे खूप खूप आभार तुम्ही तुमच्या गोड गोड आठवणी सांगितल्या धन्यवाद.